आता आपल्याला या उचकीचा एक रोग म्हणून जेव्हा विचार करायचा आहे तेव्हा त्याचं कारण आपल्याला आता कळलं की पोटामध्ये साठलेला गॅस जो आहे, न पचलेल्या अन्नाचा लोड त्यावर जो येतोय, आपल्याला काढला पाहिजे. नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. मला लागली कुणाची उचकी. उचकी लागणं हा कॉमन व्याधी झालेला आहे, कारण सगळ्यांनाच अजीर्ण आहे. उचकी लागण्याचा संबंध थेट अजीर्णाशी आहे. ज्यांना पोट व्यवस्थित साफ होत नाही, कायम पोट फुगलेलं असतं, तडस लागेपर्यंत जेवण्याची सवय असते किंवा 2-2, 3-3 दिवस संडासला होत नाही, यांच्या फुफ्फुसांचा आणि आतड्यांचा मधला पडदा जो असतो, ह्या पडद्यावर आतून ह्या गॅसचा दाब जेव्हा येतो तेव्हा त्याची अनियंत्रित हालचाल होते आणि मग एक पडद्याची हालचाल अशी आणि अशी जी व्हायला पाहिजे ती इम्बॅलन्स होते आणि मग उचकी लागते. इयत्ता 7वी शिकवलेलं आपल्याला विज्ञानामध्ये. आता आपल्याला या उचकीचा एक रोग म्हणून जेव्हा विचार करायचा आहे तेव्हा त्याचं कारण आपल्याला आता कळलं की पोटामध्ये साठलेला गॅस जो आहे, न पचलेल्या अन्नाचा लोड त्यावर जो येतोय, आपल्याला काढला पाहिजे. आणि त्यासाठी साधं सोपं औषध एरंडेल तेल घेणं. सलग 3 दिवस मोठ्या माणसांनी 5 ते 6 चमचे आणि लहान मुलांमध्ये उचकी लागत नाही. लहान मुलांनीसुद्धा एरंडेल घ्यावं. वर्षातनं 2दा हा कार्यक्रम करावा. एरंडेल तेल कसं घ्यावं या व्हिडिओमध्ये आपण हे सगळं सांगितलेलं आहे. लहान मुलांनी 2 ते 3 चमचे एरंडेल घ्यावं. सलग 3 दिवस कार्यक्रम जर केला तर त्याचा फायदा खूप चांगला होतो. न पचलेलं अन्न बाहेर काढून गेलं, आतड्यातला लोड कमी झाला की या मधला जो डायफ्रॅम आहे त्याच्यावरचा लोड थांबतो आणि मग कायमचा गुण येणार आहे. या पोटावर 4 प्रकारचे दाब असतात. एक दाब असतो गॅसचा, दुसरा असतो चरबीचा, तिसरा असतो खाल्लेल्या जेवलेल्या अन्नाचा आणि चौथा असतो बाहेर न पडलेल्या मळाचा. असे हे 4 दाब जेव्हा पोटावर येतात तेव्हा हे कुठूनही घुसतात, पुढून मागून कुशी बरगड्यातनं कुठूनही, आणि मग त्या डायफ्रॅमला असं जखडून ठेवतात की तुम्हाला श्वास घेणंच कठीण होऊन जातं. नियमितपणे केलेला प्राणायाम, नियमितपणे केलेली कपालभाती, नियमितपणे केलेला अनुलोम विलोम व्यायाम उचकी लागायला देत नाही. उचकी लागणं हे खरं तर एका गंभीर अवस्थेचं लक्षण असं आयुर्वेदात वर्णन केलं आहे. म्हणजे ज्याला उचकी लागते तो आजार गंभीर अवस्थेमध्ये आहे असं समजावं असं आयुर्वेद सांगतो. कारण हे दोष जेवढे आतमध्ये जातील, लीन होऊन राहतील, तेवढा बाकीच्या अवयवांवरचा येणारा दाब जास्ती आहे हे त्याचं इंडिकेशन आहे. त्यामुळे उचकी लागत असेल तर लिव्हर, किडनी, बाकीची सगळी पॅनक्रियासारखी जी काही मंडळी आत बसलेली आहेत त्यांच्यावर हा आतला वाढणारा दाब जास्ती आहे, तेवढ्याच प्रमाणामध्ये आहे. जेवढा वरच्या बाजूला आहे तेवढाच खालच्या बाजूला देखील आहे. मग खाली असलेलं गर्भाशय असेल किंवा मूत्राशय असेल, या सगळ्यांवर येणारा हा दाब चारी बाजूने प्रेशर निर्माण करतो आणि मग गडबड होते. साधं सोपं औषध एरंडेल तेल घ्यायचं. नियमितपणे संडासला साफ राहतं की नाही याच्यावर लक्ष ठेवायचं. नियमितपणे संडासला साफ होण्यासाठी जेवणामध्ये खारट पदार्थ, गोड पदार्थ, तिखट पदार्थ, आंबट पदार्थ युक्तीने वापरले तर पोट साफ राहायला मदत होत असते. उचकी लागल्यानंतर काय करायचं? साधं औषध मिठाचा खडा जिभेखाली ठेवायचा. साध्या मिठाचा ठेवला तरी चालतो, सैंधव मीठ वापरलं, काळं मीठ वापरलं तरी चालतं. मग ह्या मिठाचा खडा जेव्हा या जिभेखाली येतो तेव्हा एक विशिष्ट प्रक्रिया शरीरामध्ये सुरू होते. पाचक स्त्राव व्यवस्थित सुरू होतात. एन्झाईम्सना आतमध्ये जाण्यासाठी जागा चांगली मिळते. आयुर्वेदाच्या भाषेत स्त्रोतोरोध दूर होत जातो आणि मग एकदा जो वायू पुढे जाणारा आहे, जो मागे फिरत होता आणि या डायफ्रॅमला अडकावत होता, त्याला पुढची गती मिळाली की सगळे मार्ग मोकळा मिळत जातो आणि मग अवयवांवरचा दाब कमी होत जातो. बेंबीमध्ये मिठाचं पाणी सोडणं हा देखील चांगला उपाय आहे. पायाला मिठाने घासणं हा देखील उपाय चांगला आहे. घशाला बाहेरच्या बाजूने मिठाच्या पाण्याने थोडासा हलका मसाज करावा हे देखील चांगलं आहे. किंवा पानातून आमपाचक वटीसारखं एखादं औषध चघळून खावं. चित्रगादी वटी नावाची एक गोळी मिळते, आमपाचक नावाची एक गोळी मिळते. कोणत्याही हिंगवाष्टक चूर्ण घ्या ना, लवण भास्कर चूर्ण नावाचं चूर्ण आहे, हे जरी जिभे खाली ठेवलं तरी खूप चांगलं काम होतं. आयुर्वेदातली ही औषधं जी आहेत ही चूर्ण स्वरूपातली असतात. हेच जर कॅप्सूल स्वरूपात घेतलं तर ते औषध तोंडात सुरू होणार नाही आहे, ते पोटात जाऊन मग त्याचं काम सुरू होईल. परंतु ज्या औषधांना विशिष्ट चव आहे, विशिष्ट वास आहे, ती औषधं तोंडामधनंच सुरू व्हायला पाहिजेत. जसा हिंग आहे किंवा सैंधव मिठासारखे काही पदार्थ आहेत, तोंडामध्ये ते फुटतात आणि लाळेमार्फत ॲब्सॉर्ब होतात आणि मग त्याची ॲक्शन काही सेकंदांमध्ये सुरू होत असते. त्यामुळे हा उपाय करून बघायला हरकतच नाही आहे. किंवा अगदीच काही उपाय मिळाला नाही, पाणीपुरी किंवा चाट मसाला हे देखील चांगलं औषध होऊ शकतं.
त्यामध्ये काय आहे दुसरं, जिरं आहे, हिंग आहे, आमचूर पावडर आहे, सैंधव मीठ आहे, काळं मीठ आहे, ही सगळी औषधच आहेत. चिमूटभर औषध काढायचं आणि ते जिभेखाली ठेवायचं. असं जर केलं तरीसुद्धा उचकी अगदी घरच्या औषधांनी थांबत असते. चमचाभर ओवा खावा. ओवा आणि सैंधव मीठ असं हातावर चुरडायचं आणि तोंडात बुकणी टाकायची, चावून खायचं आणि वर घोटभर गरम गरम पाणी प्यायचं. याने देखील उचकी थांबते. कच्ची तुरडाळ खाल्ली तरी उचकी थांबते. हे सगळे उपाय आहेत, परंतु वैद्याचा सल्ला घेतल्यानंतरच सगळे उपाय सुरू करावेत. मूळ कारण दूर केल्याशिवाय उचकी कधीही कमी होत नाही. धन्यवाद.